नमस्कार। आता आपण करणार आहोत उपासाचा धोंडास किंवा उपासाचा काकडीचा केक। त्यासाठी आपण ही गावठी काकडी घेतलेली आहे। ही साधारण अर्धा किलोच्या पेक्षा थोडी जास्ती आहे। तर याचे साल काढून घेणार आहोत आपण। आता ही काकडी सोलून झालेली आहे आपली। आता आपण किसून घेणार आहोत। त्याला जे पाणी सुटणार आहे ते पण आपण ठेवणार आहोत। तसंच ही काकडी आता किसून झालेली आहे। तसं पाणी सुद्धा आपण तसंच ठेवलेलं आहे। हे साधारण 1 ते 1.5 वाटी किस असेल हा। आता सांडण्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघणार आहोत आपण। हे उपासासाठी असल्यामुळे आपण वरई घेतलेली आहे। नाहीतर आपण इतर वेळी इडली रवा किंवा साधा रवा, जाड रवा सुद्धा घेऊ शकतो। 1 वाटी वरई घेतलेली आहे। तसंच 1 वाटी गूळ घेतलेला आहे आपण। किसलेल्या काकडीमध्ये आता आपण 1 वाटी गूळ मिक्स करून ठेवणार आहोत, जेणेकरून त्याला अजून पाणी सुटेल। वरई जरा जाड असते रव्यापेक्षा, त्याला शिजायला जरा जास्ती वेळ लागतो। पाणी त्या प्रमाणात थोडं जास्ती लागेल, म्हणून आपण हे गूळ त्याच्यात मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे याला अजून पाणी सुटेल। आता सगळ्यात आधी आपण वरई भाजून घेणार आहोत थोडी। ही वरई आपली भाजून झालेली आहे। आता आपण ती धुवून घेणार आहोत। आता ही आपण धुवून घेणार आहोत। किसलेलं ओलं खोबरं अर्धी वाटी, वेलची पूड, काजूचे तुकडे। आता गूळ वितळलेला आहे। आता आपण पुढचे प्रोसिजर करणार आहोत। आता ही धुवून घेतलेली वरई घालणार आहोत त्याच्यात। काकडीचा किस आणि गूळ हे सुद्धा याच्यातच मिक्स करणार। यातच ओला खोबरं हे घालणार आहोत आणि आता मिक्स करणार आहोत आपण। वेलची पूड हे सुद्धा आत्ताच घालून घ्यायची। फक्त आपण ड्रायफ्रुट्स नंतर घालणार आहोत। त्या काजू बरोबर आपल्याला जे आवडेल ते पण आपण घालू शकतो, जसं की मनुका, बदाम, आवडीप्रमाणे। हे आता मिक्स झालेलं आहे। आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत। हे आपला गॅस बारीकच आहे। 5-7 मिनिटं झालेली आहेत। वाफ चांगली आलेली आहे। पाणी पण बरंच साठलेलं आहे आणि वरई शिजलेली आहे आपली। थोडंसं अजून शिजण्याची गरज आहे। आपण ते मुरू देणार आहोत बारीक गॅसवर। तर थोडं हे मिक्स करून आता काजू आपण घालणार आहोत त्याच्यात। आता आपण याच्या बाजूने साजूक तूप सोडणार आहोत। आणि काजू सुद्धा आपण जरा दाबून ठेवणार म्हणजे ते
चिटकून राहते आणि बरोबर निघून नाही जाणार लगेच. एक 5 मिनिटं आपण हे ठेवणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत. वरही शिजलेली आहे आणि आपले उपासाचं सांदण किंवा धोंडास तयार आहे. आपण एक थोडं गार करून मग त्याच्या वड्या पाडणार आहोत. तर आपण याच्यात काप काढून घेणार आहोत. Farali Dhondas.